engineering. Now, in process engineering, last lecture we discussed the what is the process engineering definition, concept, and their different types of terms like short run production, long run production. Then different types of efficiency like production function, technical efficiency, economical efficiency. What is a short run, long run, variable input, fixed input. Okay, and this is the concept of theory, basic concept of production theory: labor, capital, land, raw material, and next is what is the production concept. Okay, there are two types of example for production concept. Okay, first is the company manufacturing product to keep cost down and comfortable to customer, and product concept example: company consistently providing the new update to their products. They're providing new update to their products and meeting the needs of their customers applicable to technology industry. Now, next point. What are the types of production? There are 4 types of production: unit or job types production, batch type production, mass production, continuous production, or process production. And the factor of production include land, labor, entrepreneurship, and capital. There are unit product, job production, batch. तुम्ही कधी प्रोडक्शन मध्ये ऐकलं असेल की मास प्रोडक्शन, तुम्ही नेहमी ऐकलं असेल मास प्रोडक्शन, बॅच प्रोडक्शन, युनिट प्रोडक्शन. आपण बघितलं असेल की सपोज एक पार्ट मॅन्युफॅक्चर असेल तर सायलेन्सर हा पार्ट शारदा मोटर्स हे जर मॅन्युफॅक्चरिंग करत असेल त्यांचं युनिट वाईज जॉब प्रोडक्शन असतं. डिफरंट टाइप्स ऑफ युनिट असतात, त्याच्या रिलेटेड जॉब प्रोडक्शन त्यांचं असतं. ओके, जॉब प्रोडक्शन. बॅच, सपोज तुमचं प्रोडक्शनचं एखादा पिस्टन रिंग असेल त्याचे 60 ची बॅच असेल तर त्याचं बॅच टाइप प्रोडक्शन केलं जातं. म्हणजे अवर जे तुमचं 8 आवर्स वर्किंग असेल त्याच्यामध्ये बॅच नुसार प्रोडक्शन केलं जातं. 60 रिंग, 70 रिंग, 100 रिंग. ओके, आणि ऑल्सो फ्लो प्रोडक्शन मी सांगितलं होतं, कटिंग केली, ड्रिलिंग केली, त्याच्यानंतर जॉईनिंग केली, म्हणजे एक पर्सन अदर पर्सन डिपेंड असेल, दॅट इज ऑल्सो फ्लो प्रोडक्शन ॲज कम्पेअर टू कंटिन्युअस प्रोडक्शन. आणि कंटिन्युअस प्रोडक्शन काय असतं, तुमचं 24 आवर्स प्रोडक्शन चालू असेल. सपोज आता रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, ते इंजेक्शनचं सपोज स्टार्टिंगला एक्झाम्पल घेतात, जेव्हा सपोज कोरोना नव्हता म्हणजे कोविड-19 होता त्यावेळेस त्याचं प्रोडक्शन कोणत्या टाइप मध्ये झालं असेल, युनिट वाईज फक्त 8 तासाला 100 झाले पाहिजे ते इंजेक्शन रेडी. ओके, पुढची जी बॅच असेल त्या बॅचला 100 झाले पाहिजे. थर्ड बॅच असेल ती थर्ड बॅच नसेल, 2 बॅचेस प्रोडक्शन चालू असेल. ओके, त्या बॅच मध्ये त्याच्यावर 100चं प्रोडक्शन असेल. पण सध्या जी त्यांची रिक्वायरमेंट आहे, रेमडेसिवीर जे इंजेक्शन त्याची रिक्वायरमेंट जास्त आहे, आपण ते कोणत्या टाइप्स ऑफ मध्ये प्रोडक्शन मध्ये टाकणार आहे, कंटिन्युअस प्रोडक्शन. म्हणजे 24 आवर्स पूर्णपणे प्रोडक्शन लाईन चालू असेल, कंटिन्युअस फ्लो प्रोडक्शन चालू असेल. आणि जे आपलं फक्त बॅच 100ची होती ती डायरेक्टली आपण 150-200ची ते आपलं प्रोडक्शन रेट आपण वाढवणार. म्हणजे कारण का वाढवणार, आपल्याला त्या गोष्टींची रिक्वायरमेंट आहे, इमर्जन्सी. त्यामुळे आपण जे प्रोडक्शन लाईन असेल ही 24 ऍक्टिव्ह ठेवणार. आणि जे आपलं 100 बॅचचं असेल ते आपण 200-250 बॅच आपल्याला एका युनिट मध्ये कसं इन्क्रीज करता येईल. ओके, दॅट इज युअर कंटिन्युअस प्रोडक्शन. म्हणजे डिपेंड ऑन युअर रिक्वायरमेंट मीन्स कस्टमर रिक्वायरमेंट. इमर्जन्सी त्यामुळे प्रोडक्शन असेल ते 24 आवर्स चालेल. आणि मास प्रोडक्शन ती बॅच वाईज असेल ते पण त्याचं इन्क्रीज होईल. ओके, दॅट इज द व्हेरियस टाइप्स ऑफ प्रोडक्शन. Now the example of production concept. Last time we taken example as China. Okay, चायना मॉडेल आपण बघितले. चायना मॉडेलचे सगळ्यात जास्त प्रोडक्शन का होत होते मार्केटमध्ये, चायना मॉडेलचे सगळ्यात जास्त प्रोडक्ट आहे आपण बघितलं. त्यांचं जे लेबर चार्ज होतं, जे लेबर चार्ज आहे हे चीप म्हणजे कमी प्रमाणामध्ये सॅलरी म्हणजे लेबर चार्ज त्यांचा अवेलेबल होत, त्यामुळे ज्या प्रोडक्टच्या किमती असतात ते ऍज कम्पेअर टू अदर कंट्री किंवा अदर प्रोडक्ट त्या लेस असतात. तर इंडिया अँड चायना आर ग्रेट एक्झाम्पल ऑफ प्रोडक्शन concept of marketing. China made sure that the increase its overall production through manual labor,
available by mass production and producing and distributing the product across the world. Today, China is the one of the biggest exporter of its manufacturing products across the globe. What China did in manufacturing, India did with the information technology service by mass producing talent for IT. And today, India is the one of the biggest exporter of IT service. Okay, चायनामध्ये आपण बघितलं जे इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड तुमचे जे आपण प्रोडक्शन असेल त्याच्यामध्ये चायना सगळ्यात जास्त पुढे. ओके, एक्सपोर्टर बाबत. पण इंडिया कशामध्ये पुढे आहे? इंडिया इज द वन ऑफ द बिगेस्ट एक्सपोर्टर ऑफ IT सर्व्हिस. ज्या IT सर्व्हिस असतील आपल्या, सपोज टाटा कन्सल्टी असतील, सॉफ्टवेअर कंपनी असते, IT रिलेटेड जेवढे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रिलेटेड जेवढे सर्व्हिस असते त्याच्यामध्ये इंडिया नंबर 1 आहे. ओके, the production concept can easily explain the above two example. The production concept is the one of the few orientation which a company has toward the market other being the product concept, the selling concept, the marketing concept, and the holistic marketing concept. Okay, why India and China are the exporter, one of the biggest exporter, that is the product concept, selling concept, and marketing concept. This is the three types of concept. Is very important to work on these three concept like your production, which सपोज आपण कोणत्या प्रकारचं प्रोडक्शन करतोय. ओके, विच टाइप्स ऑफ प्रोडक्शन आर प्रोड्यूस, दिस इज द प्रोडक्शन कन्सेप्ट. सेलिंग, आपल्याला जर आपला जो रिक्वायरमेंट असेल, कस्टमरची रिक्वायरमेंट नसेल, आपण ते प्रोडक्शन करत असाल, त्याची कॉस्ट आपण लेस ठेवत असाल, त्याच्यानुसार तर सेलिंग असेल आपलं, दॅट इज अ सेलिंग कन्सेप्ट. देन नेक्स्ट इज अ मार्केटिंग कन्सेप्ट. ओके, आपल्या प्रोडक्टचा जे पण कस्टमर असेल त्यांच्यापर्यंत आपली प्रोडक्टची क्वालिटी असेल, त्याची इन्फॉर्मेशन असेल, त्याचे स्पेसिफिकेशन असेल, ते प्रत्येक कस्टमर पर्यंत कसं पोहोचवायचं फॉर यूज ऑफ ऍडव्हर्टाइज और marketing. That is the concept, and this is the two example of India and China. Now, factor of production are the resources people use to produce good and service. They are the building blocks of the economy. Economics divided the factor of production into four categories. Already we discussed the what is the production are depend, what are the production are depend on which types of factor like land, labor, capital, and entrepreneurship. This is the main factor of the production. Now, the four factor of production. First, C. First factor is labor. तुम्ही सी, तुम्ही जर इमेज मध्ये बघितलं तिथे एक तुम्हाला ट्री दिसेल, त्याच्यावर काही फ्रुट्स आलेले. ओके, साईडला तुम्हाला बघा एक जेंट्स आणि एक लेडीज दिसतात तिथे. ओके, त्याच्यानंतर एक हाऊस दिलेलं आहे, साईडला एक शेत दिलेलं आहे, त्याच्यानंतर एक ट्रॅक्टर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जे ट्रान्सपोर्टेशन करताय, जे फळ वगैरे फ्रूट असतील ते मार्केटमध्ये नेण्यासाठी ते ट्रॅक्टर वगैरे तुम्हाला तिथे दिसेल. ओके, दिस इज द फोर फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. तर सिम्पल आहे, हे जर ट्रीज आहे, फ्रूटचं झाड आहे, त्याच्यामधून प्रोडक्शन होत आहे. सपोज ऍपलचं प्रोडक्शन होत असेल किंवा आपल्या मँगोचं होत असेल, तो पर्सन दिलेला आहे, तो लेबर. सपोज मँगोला आपण त्याला जे असेल ते लिक्विड असेल, त्याच्यानंतर बाकी त्याला आपण जे आपलं हे म्हणू शकतो की मँगोला आपण सपोज लावल्यानंतर 3 वर्षामध्ये त्याला मँगो येत असतील तर त्याच्यावर जी केअर घ्यावी लागते. सपोज स्प्रे असतील, वॉटर असतील, डेली त्यावर द्यावं लागत असेल, त्यासाठी आपल्याला काय अवेलेबल पाहिजे? लेबर. लेबर इज अ मेन फॅक्टर. ओके, लेबर अवेलेबल पाहिजे. त्याच्यानंतर ते स्प्रे करायचे असेल त्याला लेबर अवेलेबल पाहिजे. त्याच्यानंतर जे ऍपल किंवा मँगो असतील आपल्याला ते मार्केटमध्ये न्यायचे असतील. ओके, आपल्याला ते झाडावरून तोडून बकेटमध्ये शॉर्ट करून चांगले कोणते खराब वगैरे शॉर्टिंग करून ते आपल्या मार्केटमध्ये न्यायचे असेल तर त्यासाठी आपल्याला लेबर अवेलेबल पाहिजे. ओके, देन फॅक्टर सेकंड. आता सेकंड फॅक्टर लँड. आता सपोज तुम्हाला जर फळबागा तुम्हाला लावायची असतील, फळबागांची लागवड करायची असेल, तर तुम्हाला फळबागाची लागवड करण्यासाठी त्यासाठी स्वतःची जमीन अवेलेबल पाहिजे. ओके, म्हणजे लँड अवेलेबल पाहिजे. तुमच्याकडे जर स्वतःची जमीन असेल तर तुम्ही तिथे जी फळबागा असेल, आता सध्या नाशिक जिल्हा हा द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे, त्याच्यामध्ये निफाड तालुका. ओके, निफाड झाला, दिंडोरी तालुका. ओके, कांदे या गोष्टीसाठी तुम्ही बघितलं तर चांदवड झाला,
सटर्न साईड व्हॅली, असे प्रत्येक एरिया हा प्रत्येक गोष्टीसाठी फेमस आहे. पण ते करण्यासाठी, प्रोडक्शन करण्यासाठी सपोज तुम्हाला कांद्याचं प्रोडक्शन असेल, फळबागाचं प्रोडक्शन असेल किंवा तुमचं कंपनीचं मेटल रिलेटेड प्रोडक्शन असेल, कोणतंही प्रोडक्शन असो त्यासाठी फॅक्टर इम्पॉर्टंट असतात. प्रोडक्शन म्हणजे कोणत्याही क्षेत्राचं असेल, ऍग्रिकल्चर असेल, इंडस्ट्री असेल, कोणत्याही क्षेत्राचे रिलेटेड असेल, तर सगळ्यात महत्वाचं काय असतं, लँड. आपण जी लँड आहे त्या लँडवर जे आपण प्रोडक्शन करणार आहे ते आपलं स्वतःचं असलं पाहिजे किंवा परचेस केलेलं पाहिजे. ओके. देन थर्ड फॅक्टर कॅपिटल. कॅपिटल म्हणजे आपण लँड आहे, लँडवर सपोज लँड आपल्या आहे जमीन स्वतःकडे, त्याच्यावर आपल्याला काही प्रोडक्शन करायचंय. सपोज एक्झाम्पल दिले, फळबागा लागवड करायची, त्यासाठी तुम्हाला काही खर्च लागेल. म्हणजे फळबागाचे जे ट्रीज असतील ते विकत येण्यासाठी खर्च असेल, लेबरचा खर्च असेल, त्याचा स्प्रेचा खर्च असेल, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च असेल. ओके. जे ट्रॅक्टर आणि ट्रॉली दिसतंय ते तुम्हाला ते ट्रान्सपोर्टेशन करायसाठी ते डिझेल असेल, त्याचे काही भाडं असेल, त्या गोष्टींचं तर त्यासाठीची गरज असेल. एंटरप्रेन्योरशिप एक फॅक्टर दिलेला आहे, की आपण स्वतः जो प्रोडक्शन असेल एंटरप्रेन्योरशिप म्हणजे स्वतःचा बिझनेस. आपण कधी-कधी बघितलं असेल, आपण स्वतः जी लागवड केली ती मार्केटला कधी-कधी सेल करतो किंवा डायरेक्टली स्वतः की जे एजंट थ्रू न जाता डायरेक्टली आपण कोल्ड स्टोरेज असतील किंवा डायरेक्टली काही तुम्ही शेतकरी बघितले असेल, व्यापाऱ्यांना देता डायरेक्टली स्वतः माल एक्सपोर्ट करता. ओके. दॅट इज द 4 फॅक्टर ऑफ प्रोडक्शन लाइक युअर लेबर, लँड, फॅक्टर कॅपिटल and entrepreneurship. Okay. Now next factor of production. The main last lecture we discussed the factor of production are depend on the two factors like your input and output. Which types of our input are given the work production and which type of output we increases the every week, मंथली और इयर वाईज बेसिस. ओके. जे पण आपलं प्रोडक्शन असतं, आता सपोज तुम्ही प्रोडक्शन बघितलं, आपण त्याचं ऑडिट करतो, काही मंथली ऑडिट होतं, काही विकली ऑडिट केलं जातं, डेली ऑडिट पण केलं जातं की आपलं प्रोडक्शन किती झालंय आजचं. डेलीचं पण आपण केलं जातं. सपोज डेलीचं प्रोडक्शन असेल तर आपण सपोज जो इनपुट दिलेला आहे, लँड असेल, मॅन पॉवर असेल, रॉ मटेरियल असेल, ते इनपुट दिल्यानंतर एवढं आपण इनपुट दिल्यानंतर आपलं प्रोडक्शन आज किती रेटने झालं. तर विकली पण तसं ऑब्झर्वेशन केलं जातं, मंथली केलं जातं. ऍग्रिकल्चर क्षेत्रात रिलेटेड घेतलं तर काही जे पीक असतं म्हणजे जे काही आपण लागवड करतो ते डिपेंड असतं. काही इयर वाईज जे असतात, जे पीक असतात, फळं असतील, काही 3 मंथचे असतात, सपोज ओनियन असेल, टमाटर असेल, असे डिपेंड असतं. म्हणजे ऍग्रिकल्चर रिलेटेड आणि इंडस्ट्री रिलेटेड, मेटल इंडस्ट्री रिलेटेड तुमचं जे पण असेल त्या प्रत्येकाचं प्रोडक्शन फॅक्टर हा डिफरंट असतो, की आपल्याला इनपुट काय द्यावं लागेल आणि आपल्याला आउटपुट त्या प्रमाणात कसं मिळणार. द फॅक्टर ऑफ प्रोडक्शन आर द इनपुट अवेलेबल टू सप्लाय गुड्स अँड सर्व्हिस इकॉनॉमी. तुम्ही जर विचार केला, सपोज तुम्हाला एखादा प्रोडक्टचं प्रोडक्शन करायचं, तर तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं मटेरियल यूज केलं, चांगली त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी, लेबर असेल, त्याची क्वालिटी असेल, त्याची लाईफ असेल, त्या प्रोडक्टची लाईफ असेल किंवा त्याची मटेरियलची स्ट्रेंथ असेल, हिचा बेटर असेल, तर तुम्ही चांगल्या प्रकारचं इन्व्हेस्ट जर इनपुटवर केलं तर तुमचा प्रोडक्टची क्वालिटी पण बेटर असेल आणि त्याची मार्केटमध्ये प्राइस पण आणि क्वालिटी पण बेटर असेल. म्हणजे डिपेंड काय असतं, आपण इनपुट कसं. सपोज शेती रिलेटेड, ऍग्रिकल्चर रिलेटेड प्रोडक्शन आहे, आपण जी पण फळबाग आपण लावतो, लागवड करतो, ते करत असताना इनपुट काय देतो, त्याचा स्प्रे वेळेवर देतो, त्याला ड्रीप वेळेवर देतोच का. ओके. त्याला स्प्रे वेळेवर गेलं पाहिजे, ड्रीप वेळेवर गेले पाहिजे, जिथे केमिकल असतील त्याला लिक्विड असेल ते टाइम टू टाइम गेलं पाहिजे. म्हणजे त्याला जर आपण इनपुट वेळेवर दिला तर त्याचा आपल्याला आउटपुट असेल, म्हणजे त्याचा आउटपुट असेल म्हणजे जे पण आपण म्हणतो, तुम्ही बघितला शेती क्षेत्रामध्ये 1 एकर मध्ये हा प्लॉट 150 क्विंटल बसला, 200 क्विंटल बसला, अशा ज्या कंडिशन असते डिपेंड कशावर असते, इनपुटवर डिपेंड असते.
same as compared to industry related. Now नॅचरल रिसोर्सेस अवेलेबल फॉर प्रोडक्शन. लँड हा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे नॅचरल रिसोर्स मध्ये, हा इन्क्लूड असतो. देन लेबर, द ह्युमन इनपुट into the production process. Okay, this is your input. Now entrepreneurship, organize factor production and take risks. जर एखाद्या प्रोडक्टचा जर आपण स्वतःची बिझनेस स्टार्ट केला, स्वतः प्रोडक्शन केलं आणि त्याची जर रिस्क आपण ठेवली, तर दॅट इज युअर एंटरप्रेन्योरशिप फॅक्टर्स फॉर प्रोडक्शन अँड द टेक अ रिस्क. सपोज आता ऍग्रिकल्चरचे असेल, रिलेटेड फार्मर असतील, ते काय करतात, हा माल मार्केटला जातो, मार्केट कडून तो सपोज नाशिक मार्केट कडून तो डिस्ट्रीब्यूट केला जातो, सुरत असेल, मुंबई असेल, पुणे असेल, तो त्या डिस्ट्रीब्यूट केला जातो. तिथले जे बिझनेस करणारे लोक असते काय करतात, जे बाकीचे मंडी असतील, स्मॉल जे मंडीवाले असतात, त्यांना ते डिस्ट्रीब्यूट करतात. ओके, म्हणजे एकूण जर 10 रुपये गेला, ते तिकून 15चे 20, 25 रुपये असे ते एजंट आपण एक प्रकारचं म्हणतो, ती साखळी असते, त्या प्रकारचं ते डिस्ट्रीब्यूट केलं जातं. पण जर सपोज जो पण फार्मर असेल, काही फार्मर बघितले तुम्ही ग्रेप्स रिलेटेड प्रोडक्शन, तर ते डायरेक्टली स्वतः कोणत्या व्यापाऱ्याला न डायरेक्टली कोणती मध्ये चेन जी असेल ती पूर्णपणे ब्रेक करून डायरेक्टली ते एक्सपोर्ट करतात. डायरेक्टली जे बाहेरच्या जे विदेशात असेल, बाहेर जे कॉन्टॅक्ट असतील त्यांचे, डायरेक्टली कोल्ड स्टोरेजला करतील किंवा कोल्ड स्टोरेज डायरेक्टली बाहेर ते. सपोज सह्याद्री फार्म काय करतं, शेतकऱ्यांचं जे असेल ते डायरेक्टली घेतं आणि डायरेक्टली बाहेर एक्सपोर्ट करतं. जिकडे जो रेट मिळेल त्या रेटने ते शेतकऱ्याला, जे फार्मर असेल त्यांना ते पैसे मिळतात आणि त्यांचा जो पर्सेंटेज चार असतो तो त्यांना मिळतो. ओके, तो ट्रान्सपोर्टेशनचा असेल, माल तिथून तिथे ट्रान्सपोर्ट करण्याचा, त्या गोष्टीचा असतो. म्हणजे त्याच्यामध्ये एकच असतं, फार्मर, सपोज सह्याद्री फार्म आणि जो डिस्ट्रीब्युटर असेल तो, हे तीनच लिंक असतात. पण तुम्ही काही जर प्रोडक्शनच्या जर बघितल्या फॅक्टर जर बघितले, तर एक पर्सन कडून दुसऱ्या पर्सन, सपोज नाशिक मार्केट, मुंबई मार्केट वरून सपोज जे डिस्ट्रीब्युटर असेल त्याला जाईल, तो डिस्ट्रीब्युटर काय करतो, जे प्रत्येक जण मेंबर असतात, जे पर्सन असतात, जे आपले 1 कॅरेट 2 कॅरेट तसा माल घेऊन ते बाजारामध्ये डिस्ट्रीब्यूट करतात. म्हणजे ती 4 ते 5 म्हणजे साखळी. डिफरंट टाइप्स ऑफ इनपुट असतात आणि डिफरंट टाइप्स ऑफ तुमच्याकडे एंटरप्रेन्योरशिप असतं, हे डिपेंड असतं. ओके, द human input into the production process, that is your labor. Then goods used in the supply of other product. कॅपिटल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट. आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल, सपोज तुम्हाला मी इन्व्हेस्टमेंट सांगितलं, आपलं प्रोडक्शन 100च असेल, आपल्याला 200 करायचं असेल, तर आपल्याला काय करायला लागलं, मशीनची कॅपॅबिलिटी वाढवावं लागेल. मशीन पण एक्स्ट्रा आपल्याला रिक्वायर्ड असतील, मॅन पॉवर रिक्वायर्ड असेल, मग त्यानंतर मॅन पॉवर आली, मग मशीन आले, मग देन रॉ मटेरियल ऑल्सो इज इम्पॉर्टंट. मग रॉ मटेरियल इम्पॉर्टंट असेल आणि त्याच्यानंतर जे 100चं टार्गेट आहे, तेव्हा ते 200चं होऊ शकतं. मग तुम्हाला जर टार्गेट माईक बंद कर. Okay, that is depend on the capital. Now next factor is labor, land, capital, entrepreneurships. Okay, characteristics. Labor means physical or mental input. Okay, example is a workforce म्हणजे मॅन पॉवर, आणि रिवॉर्ड्स वेजेस म्हणजे तुम्हाला त्याची सॅलरी मिळेल. लँड प्लस एक्स्ट्रा रिसोर्सेस, फार्म प्लस क्रॉप्स, रेंट. लँड तुम्हाला एक तर स्वतःच ओन असू शकतं किंवा रेंटने तुम्हाला अवेलेबल असू शकतं. दॅन नेक्स्ट इज कॅपिटल इज फिक्स ऑर वर्किंग कॅपिटल. म्हणजे तुमच्याकडे तुमचे बॅलन्स असेल किंवा वर्किंग म्हणजे तुम्ही कोणाकडून ते अवेलेबल केले असतील. यूज फॉर एक्झाम्पल फॉर मशिनरीसाठी आपल्याला आपल्या तेवढी अमाऊंटचे कॅपिटल पाहिजे. फॉर द इंटरेस्ट म्हणजे आपण लोन घेऊन पण करू शकतो, दॅट इज द रिवॉर्ड्स फॉर इंटरेस्ट. एंटरप्रेन्योरशिप, ऑर्गनायझेशन ऑफ फॅक्टर म्हणजे जो पण आपण स्वतःची कंपनी असेल तर स्वतः ओनर असेल आपण, दॅट इज अ ऑर्गनायझेशन फॅक्टर. मीन्स मॅनेजर आपण म्हणतो त्याला, मॅनेजिंग डायरेक्टर. ओके, देन देयर इज प्रॉफिट. तुम्ही जर बघितलं, लेबर जर तुम्ही झालं तर तुम्हाला फक्त काय मिळणार, सॅलरी मिळणार. ओके, लँड असेल तर लँडला रेंट लागणार. कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करायची असेल तुम्हाला बँककडून लोन घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा इंटरेस्ट पेड करावा लागणार. ओके,
इंटरप्रेनरशिप म्हणजे स्वतःचा जर बिझनेस असेल, स्वतःची जर फॅक्टरी असेल, तर त्याला काय फायदा होणार? त्याला डायरेक्टली प्रॉफिट मिळणार. ओके, दिस इज द डिफरंट टाइप्स ऑफ फॅक्टर. नाउ फॅक्टर characteristics आणि rewards. Land, capital, labor or internship. Also given at different points. Land is a land and sea, extracted material, cultivated material. Rewards, rent. Capital is fixed capital like production, is infrastructure and equipment. Then working capital is component and material like interest. Labor, the workforce of any economy, physical and mental input by humans, and wages. And entrepreneurship take the risk to starting the productive process, organization of other factor of production, like your profit. Now, defining the factor of production. You may have at the some points in your life been a part of or seen a local children running. In a running is the lemonade stand. It probably is a simple example of showcase of one of the main goals of the our economical system to make the profit. In order to make the profit, a person usually needs certain things or certain economics input. The economical input used to make a profit are called as factor of production. Factor of production काय असतं? जे आपण प्रोडक्शन करतो ते प्रोडक्शन केल्यानंतर जे आपल्याला कंपनीचे मटेरियल असेल, मशीन असेल, कंपनीचं मटेरियल असेल, मशीन असेल, जे पण फॅक्टर असतील, त्या फॅक्टरीचं सर्व गोष्टींचे चार्जेस आपण इन्क्लूड करून आपल्याला जो पण प्रॉफिट होणार, दॅट इज युअर फॅक्टर ऑफ प्रोडक्शन टू मेक अ प्रॉफिट. According to the traditional economical theory, there are the four main factors of production. Every time we are discussed in process engineering, the four things or four factors are very important for the process engineering or production, like land, labor, capital or entrepreneurship. Now, in the simplest form, first point is land. In the simplest form, land is the physical place where the economical activity will take place. In our example, it could be the path of front of your house. However, land also included all the natural resources found on it. Resources can included timber, water, oil, livestock or so forth. Okay, लँड मध्ये आपण जर तुम्ही बघितलं, लँड मध्ये आपण जर एखादं मीटिंग एंड झाल्यानंतर परत रिजॉईन करायची. Land also include all the natural resources, timber, water, oils. Okay, this is the requirement related land used to real lemon from the trees in your yard to make the lemonade. You use a part of the land. Land play any important parts in the production because land itself and the resources on it are usually limited. This is the purpose to land. The political regulation prevent a person from just going and claiming some things for the thing themselves, or they may not be the enough for the everyone to have. Also, many of the natural resources are non-renewable, meaning they have the amount of fixed and there can be used in identify the producer must be carefully managed. And the ओके, लँड इम्पॉर्टंट का असते? लँड इम्पॉर्टंट यासाठी असते की स्वतःची लँड नसेल तर आपल्याला रेंट पेड करावा लागतो. दॅट इज द अँड रिक्वायरमेंट फॉर लँड इज ऑइल्स, वॉटर, टिम्बर्स. ओके, डिपेंड रिलेटेड ऑन द प्रोडक्शन. लँडचा आपण यूज कशासाठी करतो? की जो आपण फळबागांसाठी करतो, की इंडस्ट्रीसाठी करतो, की का नाही तर आपण सपोज काही आपण काय म्हणतो शॉर्टली काही मटेरियलचे दुकान वगैरे असतील, असे कशासाठी आपण लँड, प्रत्येक जण हा लँडचा यूज वेगवेगळा करतो. ते डिपेंड ऑन अ पर्सन. तर व्हॉट इज द यूज ऑफ लँड अँड व्हॉट इज द प्रोडक्शन इन लँड. ओके, देन नेक्स्ट इज द लेबर. इट्स मीन्स द प्रोड्यूस द अनसेल समवन मेक them.
won't make itself and it won't sell itself if you are not there to do it there. Therefore another important factor of production is labor. Okay, another land is important, then the next term is the labor represents all the people that are available to the transport resource into the good and service that can be purchased. This factor is somewhat flexible since different people can be allocated to the produce the different things. Nobody has to produce everything themselves. That would be impractical. It is also important that the labor force is well educated and well trained to ensure that they can be produce good at peak efficiency and quality. Okay, laborचे काय असलं पाहिजे? There are two types or three types of labor. We have already discussed. We taken an example for 100 workers. Suppose 70 worker are the trainee worker, 20 worker are the medium trainee worker, and the 10 is the new employee. This is the three terms related to युअर वर्कर. ओके, 3 टर्म्स आपण डिवाइड केली तर वर्कर की एक 70% असेल ते ट्रेन वर्कर असतील, 20% असतील थोडे अनट्रेन असतील आणि 10% असतील ते तुमचे न्यू कमर्स असतील. दॅट इज द लेबर and the labor used for to the can produce the good at peak efficiency and quality. जर चांगल्या प्रकारचे लेबर असेल तर चांगल्या प्रकारची क्वालिटी किंवा ते प्रोड्यूस करू शकतात. Now capital. Capital means your investment. So investment also is depend on your production. Okay, तुम्ही कोणत्या पार्टचं प्रोडक्शन करताय. सपोज डिफरंट टाइप्स ऑफ प्रोडक्शन असतात. लँड तुम्ही जर वेगवेगळ्या प्रकारचे ऍग्रिकल्चरचे जर तुम्ही बघितले, जे पण पीक लागवड असेल, द्राक्ष बाग असेल, त्याला जास्त इन्व्हेस्टमेंट लागते, जास्त मोठी कॅपिटल लागते. कांदा असेल त्याला कमी प्रमाणात लागते. सपोज त्याच्यानंतर टमाटर असेल त्याला कमी प्रमाणात लागते. सपोज बाकी आपण ते पीक करतो, कोथिंबीर असेल, मेथीपाला, जे भाजीपाला असेल ते करतो, त्याला सगळ्यात कमी इन्व्हेस्टमेंट असते. झालं ऍग्रिकल्चर रिलेटेड प्रोडक्शन. इंडस्ट्री रिलेटेड प्रोडक्शन असेल, तुम्ही नटबोल्टचे करणार, नटबोल्ट करण्यासाठी तुम्हाला कमी मशीन लागतील, कमी लेबर लागेल, मग त्याला कमी इन्व्हेस्टमेंट लागेल. सपोज तुम्ही त्याच्यानंतर गेले इंजिनला थोडी जास्त लागणार, त्याच्यानंतर टायरला कमी लागेल. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं प्रोडक्शन आपण बघितलं, चेसिस असतील किंवा कार असेंबली असेल, म्हणजे सुपर महिंद्रा कंपनी असेल, त्याच्यानंतर तुमच्या क्रॉम्प्टन कंपनी असू शकते. ओके, अशा ज्या काही कंपन्या असतील मोठ्या, मग ही काय झालं, हाय कॅपिटल झालं. म्हणजे मोठी कंपनीसाठी सोबत छोटं प्रोडक्शन करायचं असेल आपल्याला तर छोटी इन्व्हेस्टमेंट लागते, म्हणजे स्मॉल कॅपिटल. 30 ते 40 लाखामध्ये आपल्यावाली कंपनी स्टार्ट होईल. फूड प्रोसेसिंग असेल किंवा स्मॉल नटबोल्टची कंपनी असेल किंवा पेपरची कंपनी असेल किंवा पेपर बॅग असेल तयार करण्याची. म्हणजे डिपेंड असतं का प्रोडक्शन कसं करणार. जर आपण बघितलं तर मायक्रो प्रोजेक्ट आपण मॅनेजमेंट मध्ये 3 टाइपचे मायक्रो प्रोजेक्ट घेतले होते. स्मॉल इंडस्ट्री बघितलं होतं आपण, बरोबर. स्मॉल स्केल इंडस्ट्री बघितलं होतं आपण, पेपर बॅग्स असतील, बॉटल्स असतील. आपण 3 टाइपची इंडस्ट्री बघितल्या. स्मॉल इंडस्ट्री तुम्हाला मायक्रो प्रोजेक्ट दिला होता, मिडियम इंडस्ट्री आणि लार्ज इंडस्ट्री. म्हणजे 3 टाइप्स ऑफ इंडस्ट्री असतात. मिडियम इंडस्ट्रीज करायला आपल्याला जर इस्टॅब्लिश करायची असेल त्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती लागेल, दॅट इज डिपेंड 40 lakhs to 50 lakhs. मिडियम असेल तर 1 crore आणि जर लार्ज इंडस्ट्री असेल तर above 1 crore. That is a depend on your production. This is called as a capital. Now, what are the 5 basic steps of supply chain management? This is the next factor of supply chain management. Top level of this model has 5 different processes which are also known as a component of supply chain management. The source supply chain management is plan, source, make, deliver and returns. This is the 5 factor for chain supply. सपोज एखादं प्रोडक्शन आपण स्टार्ट केलं तर प्लॅन कसा केला पाहिजे, त्याचा डिझाईन असेल. प्लॅन म्हणजे कसा डिझाईन, किती लेबर लागतो, किती मशीन लागतील, रिक्वायरमेंट, प्रॉफिट किती होणार आहे, आपल्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती लागणार, दॅट्स इज युअर प्लॅन. Then sources, raw materials your sources, machinery sources, labor is the sources. मेक, आपण ते प्रोडक्शन करणार ते कसं करणार, त्याची क्वालिटी कसं असणार आहे, प्रोडक्ट कसं असणार आहे, त्याची प्राइस काय असणार. दिस इज द मेक. डिलिव्हर असेल तर आपण रेडी केल्यानंतर डिलिव्हर कसं करणार, म्हणजे लाईक युअर द रिक्वायरमेंट ऑफ कस्टमर असेल. ओके, दॅन अँड रिटर्न. ओके, let's deep dive into the each component. Planning in a imperfective to control in inventory and manufacturing process. Okay, this is called as a plan. Now supply chain model and stimulation is the SCM globe are composed of just 4 types of entity.
product facility vehicles आणि routings means okay routes. So this active intimated related to the each other and their interaction are what drive supply operation and produce the stimulation result performing a data. Okay, they are the given a different change types. Okay, we discuss the make, deliver, return and thank. The chain supply management, the management of flow of good and service include all the process that transport raw material into final product. Okay, supply chain मध्ये काय डिपेंड असतं आपलं स्टार्टिंग असतं रॉ मटेरियल पासून आपण प्रोडक्शन स्टार्ट करतो टू लास्ट टर्म इज युअर फायनल प्रोडक्शन. जो प्रोडक्ट रेडी होतो म्हणजे चेन सप्लाय मॅनेजमेंट कुठून स्टार्ट असते स्टार्टिंग फ्रॉम युअर रॉ मटेरियल टू फायनल प्रोडक्ट. मग जे मधल्या ज्या प्रोसेस असतील रॉ मटेरियल येणार कटिंग होणार बेंडिंग होणार जॉईंटिंग होणार जॉईंट करणार त्याला असेंबल करणार परत बाकीचे पार्ट असतील ते परत कटिंग होणार वेल्डिंग होणार जॉईंट होणार मग ते एका ठिकाणी असेंबल होणार मग त्याची क्वालिटी चेक केली जाणार आणि मग प्रोडक्ट फायनल केला जाणार. ही तुमची सप्लाय चेन मॅनेजमेंट असते. ओके, then the business supply point activity to maximize customer value and gain a competitive advantage in the marketplace. Now what is the supply chain management? SCM. SCM means supply chain management is the management of the flow of good and service and include all the process that transport raw material into final product. It's involved the active streamlining of a business supply side activity to minimize the customer value and gain a competitive advantage in the marketplace. Okay, flow व्हेरी सिम्पल. सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे 10 स्टेप असतील. पहिला मेंबर असेल तो रॉ मटेरियल कंडक्ट करणार. रॉ मटेरियल पासून तुमचं मटेरियल प्रोडक्शन स्टार्ट करणार. सपोज त्यांनी ते मटेरियल कट केलं ते कट केल्यानंतर पुढचा पर्सन असतो तो त्याला ड्रिलिंग करणार. थर्ड मशीन असेल तर त्याला ग्राइंडिंग करणार. फोर्थ मशीन असेल त्याला वेल्डिंग करणार. फिफ्थ मशीन असेल त्याला जॉईंट करणार. परत सिक्स मटेरियल असेल तो काय करेल दुसरा पार्ट असेल त्याला तो जॉईंट करणार. मग पुढे असेंबल करणार. मग क्वालिटी इन्स्पेक्शन होणार. मग तुमचा प्रोडक्ट फायनल होणार. येथे तुमच्या ज्या स्टेप असते प्रत्येक मशीनच्या प्रत्येक वर्करच्या दॅट इज युअर सप्लाय चेन. Okay, then the SCM present the effort by the supplier to develop and implement the supply chain that are the efficient and economical as possible. Supply chain cover everything from production to product development to the information system needed to direct these undertakings. Okay, now how supply chain management works. Typically, supply chain management attached to the central control to early the production shipment, and distribution of a product. By managing the supply chain, companies are able to cut excess cost and deliver product to the consumer faster. This is done by the keeping tighter control of internal inventory, internal production, distribution, sales, and inventory of the company vendor. This is the supply chain points for related to your production, like your excess cost, deliver product, then the internal inventory, internal production, how to distribute our product to other customer or other company, and how the sale of this product, then the inventory of the company vendor. Okay, there are different types of vendors. Suppose we take an example as a Mahindra company. Suppose चेसिस असेल बॉडी ती रेडी करते पण सोबत टायर असेल सायलेन्सर असेल नट बोल्ट असतील स्प्रिंग्स असतील शाफ्ट असतील हे प्रत्येक कंपनी सायलेन्सर असेल तर ते शारदा मोठं करून कलेक्ट करणार वेंडर असतात म्हणजे भरपूर साऱ्या कंपनी ह्या वेंडर असतात. ओके, नाउ SCM is a supply chain management or coordinate the logistic of the aspect of the supply chain which consist of 5 parts: the plain strategy, the sources, manufacturing, deliver and logistic, the return system. The supply chain manager try to minimize the shortage and keep the cost down. The job is not about the logistic and purchasing inventory. According to salary.com, supply chain manager like your salary, like supply chain manager make a recommendation to the improve productivity, quality and efficiency of operation. सप्लाय चेन मध्ये जर तुमच्या प्रोडक्शनची क्वालिटी बेटर येत नसेल तर ते काय केलं पाहिजे रिकमेंडेशन टू द इम्प्रूव्ह प्रोडक्टिव्हिटी. सपोज तुमचा प्रोडक्टची क्वालिटी चांगली येत नसेल किंवा प्रोडक्शन जर 100 पाहिजे तर 95% होता टू इन्क्रीज अवर प्रोडक्टिव्हिटी ऑफ प्रोडक्ट देन द क्वालिटी जर 99% आहे तर 100% कशी दॅट इज द प्रिसाइजेस ऑफ क्वालिटी टेकन
सपोज 100% येत असेल तर ती 99% येत असेल तर ती 100% क्वालिटी कशी आली पाहिजे. सो त्याच्यावर आपण वर्क केलं पाहिजे. देन इफिशियन्सी ऑफ ऑपरेशन. सपोज मी लास्ट पण लेक्चरवर काही लेक्चरला सांगितलं की एखादा मशीन आहे ऑपरेटिंग जर टाइम असेल आपला 40 मिनिट टू 50 मिनिट, पण एखाद्या वर्करला जर 60 मिनिट 70 मिनिट ऑपरेटिंग टाइम लागत असेल, म्हणजे सपोज एखाद्या मटेरियलला ड्रिलिंग करायचंय तर एखाद्या पार्टला ड्रिलिंग करायला 30 मिनिट गरजेचे आहे, रिक्वायर्ड आहे. तर तो पर्सन जर 40 मिनिट 50 मिनिट जर मी ड्रिलिंग करीत असेल तर ऑपरेशन टाइम हा आपला कमी झाला पाहिजे. मीन्स कमी झाला म्हणजे increase your efficiency of operations. And that the supply chain is the connected network of the individual, organization, resources, activity and technology involved the manufacture, sales of the product of service. Supply chain start with the delivery of raw material from a supplier to a manufacturing and end of the delivery of the finished product of supply chain. Simple आहे, जेव्हापासून आपण परचेस मटेरियल रॉ मटेरियल आपण कलेक्ट करतो. सप्लाय चेन स्टार्ट विथ द डिलिव्हर फ्रॉम रॉ मटेरियल फ्रॉम सप्लायर करून रॉ मटेरियल आपण घेऊ टू द मॅन्युफॅक्चर अँड एंड विथ द डिलिव्हरी ऑफ द फिनिश प्रोडक्ट. आपण फिनिश तो प्रोडक्ट आपलं जे प्रोडक्शन, सपोज मोबाईलचं प्रोडक्शन आहे, आपण मोबाईलसाठी रॉ मटेरियल घेतलं, हा स्टार्टिंग झाला सप्लाय चेनचा. आणि मोबाईलचा जो प्रोडक्शन असेल हे कम्प्लीट झाल्यानंतर तो मोबाईल आपण मार्केटमध्ये लॉन्च केला आणि कस्टमरने तो परचेस केला, तर ते आपलं एंड झालं सप्लाय चेनचं एंड पॉइंट. दॅट इज द फिनिश प्रोडक्ट ऑर सर्व्हिस टू द एंड कंझ्युमर. सिमिलर द touch point of the company product or service from the initial creation to the final sale, with so many places along the supply chain that can be add value throughout the efficiency to loss value throughout the increase expensive. Proper SCM can increase the devices, decreases cost and the impact of company of the bottom line. Okay, this is your supply chain. We are starting from supply chain, start from delivery of the raw material from the supplier to the manufacturer and end of the deliver of the finished product of service to the end consumer, means like your customers. ओके, प्रकार सप्लाय चेन आपला एंड झालेला आहे. आता 144 झालेली, तर सर्वांनी 230 ला सर्वांनी 230 ला जॉईन करायचं. त्याच्या आधी 230 पर्यंत 140, आता 1:45 झाले, 1:45 ते 2:30 वाजेपर्यंत तुम्हाला मी आता आपल्याला जे मॅन्युअल प्रोव्हाइड करणार होतं ते मॅन्युअल प्रोव्हाइड कोणालाच केले जाणार नाही. डायरेक्टली तुमच्याकडे नोटबुक असेल A4 साईजचा, त्या नोटबुकवर तुम्ही डायरेक्टली तुमचे जे प्रॅक्टिकल मॅन्युअल आहे ते डायरेक्टली राईट डाऊन करायला स्टार्ट करायचंय. तर मी आता एक PDF आहे, ती PDF तुम्हाला मी शेअर करतोय ग्रुपवर, ऑफिशियल ग्रुपवर PDF टाकतोय मी आपल्या मॅन्युअलची. तर फर्स्ट जे प्रॅक्टिकल असतील, सपोज जे फर्स्ट प्रॅक्टिकल आपल्या जेव्हा 230 ला नेक्स्ट लेक्चर स्टार्ट करू आपण, त्या टायमाला मी तुम्हाला एक स्क्रीन शेअर करून पण दाखवेल की जे आपले प्रॅक्टिकल्स, नंबर ऑफ प्रॅक्टिकल्स ते डायरेक्ट राईट डाऊन करायचे. प्रॅक्टिकल नंबर 1 नोटबुक मध्ये राईट डाऊन करायचे. प्रॅक्टिकल नंबर 1 जे पॉईंट दिले ते राईट डाऊन करायचे. जिथे सपोज पॉईंट दिलेले ऑब्झर्वेशन आणि तिथे काही लाईन सोडलेले, 4 लाईन सोडलेले असतील, 5 सोडले असतील, तेवढेच तुम्ही नोटबुक मध्ये लाईन सोडायचे. ओके, परत रिझल्ट असेल तिथे काही लाईन सोडलेले असतील, त्याचे 5-7 लाईन सोडायच्या. लगेच नेक्स्ट पॉईंट लिहायचा कन्क्लुजन, तिथे पण 4-5 लाईन सोडायचे. ओके, जसं मॅन्युअल मध्ये दिलेलं असेल तसं तुम्ही राईट डाऊन करायचं. जसे मॅन्युअल मध्ये लाईन सोडलेल्या असतील ऑब्झर्वेशन साठी ते तुम्ही सोडायचे. ओके, तुम्हाला मॅन्युअल प्रोव्हाइड नाही केले जाणार. ओके, डायरेक्टली तुम्ही नोटबुक मध्ये ते मॅन्युअल राईट डाऊन करायचे. ओके, तुम्ही शेअर करतो आणि नेक्स्ट लेक्चरला आपण नेक्स्ट पॉइंट स्टार्ट करणार आहे. सर मायक्रो प्रोजेक्टची ते द्या ना, अनऑफिशियल ग्रुपवर तुम्ही टाकलीच नाही ती PDF. हो हो हो, टाकतो. तुम्हाला मी असाइनमेंट नंबर 2 पण आता देतो. तर त्या असाइनमेंटचे नेम पण द्या ना, म्हणजे नाव द्या ना मागच्या सारखे सर. हो ठीक आहे, चालेल देतो. आणि सर ते ग्रुप म्हणजे नोटबुक वर जर लिहिणार आहे तर मग रीडिंग्स बिडिंग्स पण लिहावं लागतील का सर? हो मी तुम्हाला